नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय आपला इंग्लिश. चला तर बघूया. Pupils progress is a far better measure of schools. In bracket effect, choose the correct form of the word given in the bracket to complete the sentence. इथे येईल विद्यार्थी मित्रांनो इफेक्टिव्हनेस येईल. विद्यार्थी मित्रांनो, Pupils progress is a far better measure of schools effectiveness. इफेक्ट हा बसणार नाही. इनइफेक्टिव्हिटी हे सुद्धा स्कूल्स इनइफेक्टिव्हिटी बसणार नाही. स्कूल्स इफेक्शन हे बी बसणार नाही. इफेक्टिव्हनेस हा बसेल विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे याचे उत्तर आहे इफेक्टिव्हनेस. नेक्स्ट क्वेश्चन. फिल इन द ब्लँक विथ द करेक्ट ऑप्शन. अ फ्रेंड ब्रॉट द कार फॉर अस. इथे अस येईल विद्यार्थी मित्रांनो. अ फ्रेंड ब्रॉट द कार फॉर अस. फॉर माइन येणार नाही. हर्स येणार नाही. वी येणार नाही. इथे येईल अस. नेक्स्ट क्वेश्चन. चूज द बेस्ट अमॉंग द फॉलोइंग ऑप्शन टू फिल इन द ब्लँक. शी बेटर इम्प्रूव्ह हर मॅनर्स. जेव्हा कधी बेटर येतो त्याच्या आधी कधी सुद्धा हॅडच येत असतो विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामुळे त्याचं मोठं उत्तर आहे हॅड. आणि शूल येणार नाही. मस्ट येणार नाही. कॅन येणार नाही. नेक्स्ट क्वेश्चन. विच ऑफ द फॉलोइंग वर्ड्स इज अन ॲडवर्ब. ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हली हे ॲडवर्ब आहे विद्यार्थी मित्रांनो. ॲक्ट ॲक्शन ॲक्टिव्ह हे नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन. आय होप टू बी in fill in the blank doctor. Which of the following article fills correctly the blank in the sentence above. डॉक्टरच्या आधी ए येतो मित्रांनो. ए. आय होप टू बी अ डॉक्टर असं येईल मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन. फिल इन द ब्लँक विथ द ग्रॅमॅटिकली करेक्ट ऑप्शन. ही रन्स फास्टेस्ट असं येणार नाही. ही रन्स द फास्टेस्ट. ही रन्स द फास्टेस्ट हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. ही रन्स फास्टर हे सुद्धा येणार नाही. आणि ही रन्स व्हेरी फास्ट हे सुद्धा येणार नाही. त्यामुळे याचं उत्तर आहे ही रन्स फास्टेस्ट. नेक्स्ट क्वेश्चन. आय सेड टू हर विल यू टीच मी नायटिंग अँड क्वेश्चन मार्क. याचं उत्तर येणार आहे आय आस्क हर वेदर ही वुड टीच मी नायटिंग. आय आस्क हर वेदर शी वुड टीच मी नायटिंग. नेक्स्ट क्वेश्चन. आयडेंटिफाय द टाईप ऑफ क्लॉज इन द फॉलोइंग सेंटेन्स. याचं उत्तर आहे ॲडवर्ब क्लॉज. फॉरगिव्ह अस. वी फॉरगिव्ह अवर एनिमीज. क्रियापदांना सुरू जे होतं त्याला ॲडवर्ब क्लॉज होत असतो विद्यार्थी मित्रांनो. लक्षात ठेवू द्या. नेक्स्ट. विच ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स इज ग्रॅमॅटिकली करेक्ट. आय आस्क हिम व्हेअर डज ही वर्क. हे चुकलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ही हॅज अराइव्ड हिअर इज नॉट इट. ही डाईड फ्रॉम कॉलेरा. आय एम अ टीचर आरंट आय. हे विद्यार्थी मित्रांनो ग्रॅमॅटिकली करेक्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. लक्षात द्या. नेक्स्ट क्वेश्चन. चूज द करेक्ट सेंटेन्स फ्रॉम द ऑप्शन गिवन. ही प्रिव्हेंटेड मी टू गो टू देअर. टू येणार नाही विद्यार्थी मित्रांनो. इथं येणार नाही. ही प्रिव्हेंटेड मी गोईंग हे जर नाही येणार. ही प्रिव्हेंटेड मी फ्रॉम गोईंग देअर हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. ही प्रिव्हेंटेड मी फॉर गोईंग देअर हे सुद्धा फॉर सुद्धा येणार नाही. त्यामुळे याचं उत्तर आहे ही प्रिव्हेंटेड मी फ्रॉम गोईंग देअर. नेक्स्ट क्वेश्चन. फिल इन द ब्लँक विथ द करेक्ट वर्ड फ्रॉम द गिवन ऑप्शन. वॉकिंग 20 किलोमीटर्स नॉन स्टॉप इज क्विट अ फिट. फिट येईल इथे विद्यार्थी मित्रांनो. FEAT हे उत्तर राहणार आहे याचं. करेक्ट वर्ड आहे तो फिट असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन. सिलेक्ट द वर्ड विच मीन्स द सेम ॲज द फॉलोइंग ग्रुप ऑफ वर्ड्स. वन हू डज नॉट बिलीव्ह इन गॉड. वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. याचं उत्तर आहे अथेस्ट. अथेस्ट ज्याचा देवावर विश्वास नाही असा त्याला आपण अथेस्ट असे म्हणतो. आणि ज्याचा देवावर विश्वास आहे त्याला आपण थेस्ट असे म्हणत असतो विद्यार्थी मित्रांनो. थेस्ट. नेक्स्ट क्वेश्चन. चूज द ऑप्शन क्लोजेस्ट इन मिनिंग टू द वर्ड प्रिंटेड इन कॅपिटल्स इन द फॉलोइंग सेंटेन्स. सिनोनिम ओळखायचा याचं. रिपिटेटेड म्हणजे रिजेक्टेड. नाकारणे होते विद्यार्थी मित्रांनो. त्याचा अर्थ नाकारणे होतो. उत्तर आहे रिजेक्टेड. नेक्स्ट क्वेश्चन. गिव्ह अँटोनिम ऑफ द फॉलोइंग. कॉन्व्हेक्स कॉन्केव्ह. याच्यावरूनच आपल्याला लक्षात येते याचं उत्तर हे आहे म्हणून. कॉन्व्हेक्स फेमस कर्नल. कॉन्केव्ह ऑब्स्क्युअर सेल हे त्याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन. आयडेंटिफाय द सेंटेन्स विथ द सेम प्रोनाउन्सिएशन ऑफ द रॉ. इथं रायमिंग वर्ड्स आहे विद्यार्थी मित्रांनो. रायमिंग वर्ड्स ओळखायचे आपल्याला. कोणी याच्यातली बरोबर आली ते. ही इज ऑलवेज हॅविंग रोज विथ हिज वाईफ. या दोन याच्यामध्ये नाही आलेलं आहे बरोबर. याच्याशी रोल आहे रोज मॅच नाही होत आहे. शी वोन द कॉम्पिटिशन 3 times इन अ रो हे बरोबर आहे. शी रो अस अक्रॉस द लेक हे सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे याचं उत्तर आहे B and C. नेक्स्ट क्वेश्चन. ही हॅज थ्रोन ऑफ ऑल हिज ओल्ड फ्रेंड्स सिन्स ही बिकेम रिच. आयडेंटिफाय द करेक्ट मिनिंग ऑफ द फ्रेज अंडरलाईन. थ्रो आपला इथे एक्सपेल येईल विद्यार्थी मित्रांनो. थ्रो ऑफ
एक्सपेल्ड केलेला आहे असं आपण म्हणू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, फिल इन द ब्लँक. द चिल्ड्रेन इग्नोर ऑल अदर फूड अँड मेड अ बी लाईन. जे लाईन बनवली, सगळं अन्न त्यांनी रिजेक्ट केलं आणि केकसाठी त्यांनी लाईन लावली, मग आपण त्याला काय म्हणतो, बी लाईन. बी लाईन फॉर द केक. नेक्स्ट क्वेश्चन, चूज दी रॉंगली स्पेल्ड वर्ड. नेवर्थलेस हा चुकलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. नेवर्थलेस. रिपेरटोयर हे सुद्धा चुकलेलं आहे. इक्विनिमिटी हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. यातले रॉंग वर्ड जे आहेत ए अँड सी ओनली, म्हणजे हे दोन आहेत आणि हे बरोबर आहे, त्यामुळे याचं उत्तर आहे ए अँड सी ओनली. नेक्स्ट क्वेश्चन, सबस्टिट्यूट दी अंडरलाइन वर्ड विथ द सुटेबल युनियन फ्रॉम द ऑप्शन गिवन बिलो. ही स्टूड इन दी वेस्टिब्यूल ऑफ दी हॉटेल. लॉबी म्हणतो आपण त्याला. वेस्टिब्यूलचं जे समानार्थी शब्द आहे तो आहे लॉबी. नेक्स्ट क्वेश्चन, लास्ट क्वेश्चन, विच ऑफ द फॉलोइंग आर इज अपोजिट इन मिनिंग टू दी रेफरेन्सिबल. रेफरेन्सिबलला जे अपोजिट वर्ड आहे तो हा लाउडेबल. याचं उत्तर आहे ओनली ए. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा माझे चॅनल आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त कमेंट द्या विद्यार्थी मित्रांनो. जय हिंद.